पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आर्टिकल द चे रूल्स शिकणार आहोत आणि ते सुद्धा एकदम एका चित्राच्या माध्यमातून. तुम्ही बिलकुल 5 मिनिटात ते सगळे रूल्स लक्षात ठेवू शकता. बालपणी आपल्याला जेव्हा निसर्ग चित्र काढायला सांगितलं जायचं, तेव्हा आपण काय करायचो? तेव्हा आपण करायचो, एक असा पर्वत काढायचो. बरोबर आहे ना? आठवते ना? एक असा पर्वत काढायचो, पर्वतरांग काढायचो. त्या पर्वतामधून एक अशी नदी काढायचो. आठवते? आणि तुम्हाला माहित आहे, नदी शेवटी कुठे जाऊन मिळते? नदी शेवटी जाऊन पोहोचते समुद्रात. बरोबर आहे ना? नदी शेवटी समुद्राला जाऊन पोहोचते. मला माहिती आहे की रामाचा भक्त कोण होता? हनुमान, की ज्याला आपण पहिला सुपरमॅन. आपल्यासाठी पहिला सुपरमॅन कोण होता? तर आपला पहिला सुपरमॅन होता हनुमान. बरोबर आहे ना? ते हनुमानाचं एक मंदिर पण आपण त्या ठिकाणी काढू आणि तो सुपरमॅन होता आपला म्हणून आपण त्याला देऊ एस नाव. अर्थातच तो रामाचा भक्त असल्यामुळे तो रामायण वाचत असेलच. बरोबर ना? रामायण वाचत असेल ना हनुमान? जेव्हा लक्ष्मणाला काय लागली होती? शक्ती लागली होती, तेव्हा एकमेव अशी वनस्पती होती संपूर्ण जगामध्ये की ते लक्ष्मणाचे प्राण वाचू शकत होती. त्या वनस्पती नाव होतं संजीवनी. हे मी इथं एक काढले आहे. बरोबर आहे? आठवते? आता हे पर्वत आहेत, जसं सातपुडा पर्वत आहे, तर त्याला सातपुडा का म्हणतात? कारण ते त्याला नाव दिले गेले आहे सातपुडा असल्यामुळे. मग आपण त्याला नाव देऊ पहिलं पुड, म्हणजे फर्स्ट, सेकंड, थर्ड. आता फर्स्ट, सेकंड, थर्ड हे कोणते नंबर आहेत? हे ऑर्डिनल नंबर आहेत, आहे की नाही? तर असे हे ऑर्डिनल नंबर जे असतात त्यांना आपण फर्स्ट, सेकंड, थर्ड तर मी ते लिहिले आहेत. बरोबर आहे ना? आणखी आपण एक करतो की इथं पक्षी काढत असतो आपण. पक्षी काढतो ना? आठवते ना? नंतर आणखी एक गोष्ट सुटली. काय सुटली? आपला सूर्य काढायचा राहून गेला आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आठवते? ठीक आहे. जेव्हा आपण कुठलाही नकाशा काढतो, तेव्हा आपण काय करतो की त्याला असं डायरेक्शन दाखवतो. डायरेक्शन म्हणजे दिशा त्याची. उत्तर दिशा म्हणजे नॉर्थ साइड, अशी नॉर्थ ही जी आहे दिशा, उत्तर दिशा ती दाखवत असतो. ठीक आहे. अशा पद्धतीनं यामध्ये समुद्रामध्ये एखादं जहाज काढू आपण. जहाजाला नाव देऊ इंडियन. ठीक आहे ना? ते जहाज आहे आपलं, त्याला नाव देऊ आपण इंडियन. ठीक आहे. आता तुम्हाला यावरून मी सगळ्या आर्टिकलचे रूल, हे डावा काठ हा उजवा काठ, त्यामध्ये हे फिश आहेत, फिश पण काढून देतो मी तुम्हाला त्यातल्या. फिश एकदम सेम टू सेम सेम असल्या पाहिजेत त्या. बरोबर ना? तर आता बघा, द चा यूज कसा केला जातो. द चा यूज कुठे कुठे होतो? आर्टिकल द कसं लक्षात ठेवायचं? पर्वत आहेत, पर्वतांचं नाव जे आहे, पर्वतांच्या नावाच्या आधी काय वापरतात? आर्टिकल द. जसं द हिमालया, द सह्याद्री. नंतर हे फर्स्ट, सेकंड, थर्ड हे काय आहेत? ऑर्डिनल नंबर आहेत. ऑर्डिनल नंबरच्या आधी सुद्धा काय वापरतो आपण? आर्टिकल द. आता वर बघा या पक्ष्यांकडे, हा पक्षी लीड करत आहे सर्वांना. जसं द डॉग इज अन ऑनेस्ट एनिमल. तर यामध्ये काय आहे की डॉग हा वर्ड जो आहे कॉमन नाऊन आहे, पण जेव्हा तो त्याच्या संपूर्ण जातीचं एखादं गुणवैशिष्ट्य त्या ठिकाणी मांडतो, म्हणजे तो काय करतो इथं? रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून वर्क करतो. तर अशा वेळी त्यापूर्वी सुद्धा आपण आर्टिकल द यूज करतो. सूर्य आहे, सूर्याची फॅमिली आहे, जसं द अर्थ, द सन, द मून, द मिल्की वे, त्यामध्ये सुद्धा आपण आर्टिकल द चा यूज करतो. ही एकमेव वनस्पती होती त्याला वाचवणारी. जगातील एकमेव वस्तूच्या आधी आपण आर्टिकल द वापरतो. ही दिशा आहे, दिशा म्हणजे डायरेक्शन. दिशांच्या नावापूर्वी आर्टिकल द वापरतो. ही रिव्हर आहे, रिव्हरच्या नावापूर्वी आर्टिकल द वापरतो. द गंगा, द यमुना. नंतर सेम सेम आहेत एकदम फिश. ही फिश जशी आहे तशी सेम फिश आहे, फिश आहे ही. तर सेम, एस ए एम ई, सेम, द सेम गर्ल, द सेम बॉय. तर सेम या वर्डच्या आधी आपण आर्टिकल द वापरतो. बाजू दाखवतो आपण, ठीक आहे नाही? तर बाजू दाखवत असताना द लेफ्ट, द राईट अशा ज्या बाजू, द अपोजिट साईड दाखवतो, तेव्हा आपण आर्टिकल द वापरतो. नंतर समुद्राची नावं आहेत, समुद्रांच्या नावापूर्वी आर्टिकल द वापरतो. इंडियन म्हणजे भारतीय, महाराष्ट्रीयन म्हणजे महाराष्ट्रीयन, नेपाली म्हणजे नेपाळमध्ये राहणारा. तर देशवासी, प्रांतवासी असे जे शब्द असतात त्यांच्यापूर्वी सुद्धा आपण आर्टिकल द चा यूज करत असतो. तर अशा पद्धतीनं आर्टिकल द ला लागणारे सगळे रूल तुम्ही बिलकुल एका ग्लान्समध्ये, एका दृष्टिक्षेपामध्ये सहज लक्षात ठेवू शकता. वेगळ्या पद्धतीने पाठांतर करण्याची काही आवश्यकता. थँक्यू.